गुड मॉर्निंग. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या ट्रॅव्हल विथ कांचन या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे भोगी आणि नवीन वर्षाचा हा पहिला सण आहे. तर या नवीन वर्षाच्या पहिल्या सणाच्या भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ही मकर संक्रांत तुम्हा सगळ्यांना आनंदाची जावो आणि तिळगुळ घ्या, गोळगोळ बोला. तर या तिळगुळासारखाच गोडवा, खूप सारा छान छान गोडवा आपल्या नात्यामध्ये नेहमी कायम असू द्या. माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला, फ्रेंड्सला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. असाच गोडवा तुमचा माझ्यासोबत असू द्या आणि असंच भरभरून प्रेम तुम्ही मला नेहमी देत राहा. आणि अशीच आपली फॅमिलीला आपल्याला अजून वाढवायची, म्हणून तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये पण शेअर करत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत जुळून राहा. तर भोगी स्पेशल जेवण असतं ते म्हणजे भोगीची भाजी. तर आज मी पण भोगीची भाजी बनवणार आहे आणि छान तांदळाची खीर बनवणार आहे मस्तपैकी. तर चला आता तुम्ही पण माझ्यासोबत या आणि आपण बघूया भोगीची भाजीची रेसिपी आणि छान टेस्टी गोड अशी तांदळाची खीर. आता भोगीच्या भाजीसाठी मी इथे ब्रोकोली घेतली कट करून, कॉलीफ्लावर, त्यानंतर गाजर, भेंडी, काकडी, गिलके, बीन्स, मेथी, पोटॅटो आणि इथे वटाणे असे दाण्यांमध्ये नाही मिळत, डायरेक्ट शेंगमध्ये मिळतात. तर हे तसे वटाणे मी इथे घेतले. या व्यतिरिक्त तुमच्याकडे घेवडा, वाल असेल तर ते पण तुम्ही यामध्ये घालू शकतात. तर अशा ज्या भाज्या या सीझनमध्ये अवेलेबल असतात त्या याच्यामध्ये आपल्याला वापरायच्या असतात. तर माझ्याकडे इथं एवढ्याच अवेलेबल होत्या तर मी या घेतल्या आहे. तर या भरपूर झाल्या आहेत आता. तर याच्या व्यतिरिक्त तीळ तर मस्ट आहे. संक्रांत म्हटली म्हणजे तीळ ही प्रत्येक हिच्यात आलीच पाहिजे. तर या भाजीमध्ये आपण तीळ पण घालणार आहोत. तर सगळ्यात आधी आता आपण या कापलेल्या भाज्यांना थोडं फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये थोडं तेल घातलं 1 चमचा आणि यामध्ये आता 1 चमचा हळद टाकेल आणि हळद मिक्स करून घ्यायची आणि मग ज्या आपण कापून घेतल्या आहे भाज्या त्या भाज्या आपल्याला यात टाकून द्यायच्या आहे. भाज्यांना छान चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे आणि थोडं 10 मिनटासाठी भाजीला शिजू द्यायचं आहे. तर आता सगळ्या भाज्या थोड्या सॉफ्ट झाल्या की त्यांना प्लेटमध्ये काढून घ्या. आता या भाजीला टेस्ट देणारं एक खास वाटण आपण आता बनवणार आहोत. तर त्यासाठी मी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलं आहे आणि 1 कांदा असा बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर 4-5 लसणाच्या पाकळ्या, कांदा आणि लसणाच्या पाकळ्या तेलामध्ये थोड्या फ्राय करून घेणार आहे. तर आता या कांदा आणि लसणाला आपल्याला थोडं ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये 4 ते 5 चमचे खोबऱ्याचा कीस घालून त्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता या कांदा खोबऱ्याच्या मिश्रणला आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 टोमॅटो बारीक चिरून आपल्याला घालायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर यामध्ये ॲड करायची आणि 4 चमचे तीळ आपल्याला यामध्ये घालायची आणि या सगळ्याचं एक बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट करायची. आता कढई ठेवायची गॅसवर. त्यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेलामध्ये 1 चमचा जिरं घाला आणि जी आपण कांदा खोबऱ्याची तिळीची पेस्ट बनवून घेतली होती, वाटण तयार केले ते यामध्ये ॲड करायचं आहे. मसाल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतायचं आहे. छानपैकी मसाला भाजून घ्यायचा आहे या तेलामध्ये. नंतर त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धनेपूड पावडर टाकायची. व्यवस्थित सगळ्या मसाल्यांना या वाटणमध्ये मिक्स करून घ्या. थोडंसं या वाटणला छान तेल सुटेपर्यंत या मसाल्याला नीट भाजून घ्या. त्यानंतर ज्या आपण भाज्या फ्राय करून घेतल्या होत्या सगळ्या त्या या मसाल्यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत आणि चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करायचं आहे आणि सगळ्या भाज्या व्यवस्थितपणे मसाल्यामध्ये मिक्स करायच्या आहेत. त्यानंतर या भाजीमध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि भाजीला 10 ते 15 मिनटं शिजू द्यायची. 10 ते 15 मिनटात भाजी छानपैकी मस्त शिजून जाईल आणि मग ही आपली भोगीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. खूपच छान ही भाजी बनून तयार होते आणि हिच्यात तिळीचं वाटण टाकल्यामुळे हिला टेस्ट खूप छान येते. याला तुम्ही मिक्स व्हेज पण म्हणू शकतात. अशीच मिक्स व्हेजसुद्धा तुम्ही बनवू शकता. संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी भोगी असते त्या दिवशी ही भाजी बनवली जाते आणि हिला बाजरीच्या भाकरीवर तीळ टाकून त्या भाकरीसोबत ही भाजी खाल्ली जाते.
भोगीच्या दिवशी जर ही भाजी खाल्ली तर आपण आयुष्यभर निरोगी राहतो असं म्हटलं जातं. भोगीच्या दिवशी जर ही भाजी खाल्ली तर आपण वर्षभर निरोगी राहतो असं म्हटलं जातं. त्यानंतर दुसरा मेनू गोडाचा पदार्थ जो मी बनवला होता तो म्हणजे तांदळाची खीर. तर एकदम मस्त टेस्टी रवाईदार मलाईदार अशी तांदळाची खीर मी बनवली होती. तर ती बघूया कशी. तर 1 तासाआधी 4 ते 5 चमचे तांदूळ मी पाण्यात भिजत घातले होते आणि ते तांदूळ थोडे फुलल्यानंतर त्याला मिक्सरमध्ये टाकून त्याची एक बारीक पेस्ट तयार करून घेतली होती. त्यानंतर गॅसवर पातेली ठेवून जी पेस्ट तयार केली तांदळाची ती मी या पातेलीमध्ये टाकून घेतली आणि गॅसवर हिला कंटिन्यू चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत राहिली. या तांदळाच्या पेस्टला कंटिन्यू आपल्याला चमच्याने मिक्स करत राहायचं आहे, कारण हा तांदूळ असल्यामुळे खाली चिटकतो, त्यामुळे तो चिटकायला नको म्हणून कंटिन्यू त्याला मिक्स करत राहा आणि त्याची एक घट्ट अशी पेस्ट तयार होत नाही तोपर्यंत याला मिक्स करायचं आहे. असं करत राहिल्याने ही पेस्ट पण शिजत राहते, यातला तांदूळ शिजत राहतो आणि तो घट्टपणा पण त्याला येतो. त्यानंतर यामध्ये 1 कप दूध आपल्याला घालायचं आहे. दूध घालून पण व्यवस्थित चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. तांदळाची खीर बनवत असताना फक्त पेशन्स आणि आपले हात चालू ठेवायचे असतात. तर आपला हात जर थांबला तर ही लगेच खाली चिटकते आणि तिचा जळकावा असेल, म्हणून कंटिन्यू चमच्याने आपला हात फिरवत राहायचा आहे. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे. त्यानंतर साखरेला आपण व्यवस्थित विरघळून घ्या. याच्यामध्ये तुम्ही अजून अर्धा ग्लास पाणी देखील ॲड करू शकतात किंवा जर पाणी तुम्हाला नसेल ॲड करायचं तर अर्धा ग्लास दूध ॲड करा. त्यानंतर यामध्ये 2 चमचे खोबऱ्याचा किस आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर ही 2 ते 3 चमचे ड्रायफ्रूट पावडर आहे, काजू बदाम आणि पिस्त्याची, ती यामध्ये ॲड करायची आणि थोडीशी 1 चमचा वेलची पूड पण आपल्याला यामध्ये घालायची. या सगळ्याने छान मलाईदार आणि खूप छान टेस्ट येते खीरला. आपोआप हे तांदूळ दुधासोबत उकळत उकळत आपोआप त्याला घट्टपणा येतो आणि ती हळूहळू घट्ट होत जाते. तर अशी 10 ते 15 मिनटातच मस्तपैकी उकळून खूप छान टेस्टी अशी स्वीट तांदळाची खीर तयार होते. आता वरून थोडेसे ड्रायफ्रूट घाला आणि मस्तपैकी घट्ट अशी तांदळाची खीर खायला तयार आहे. तर मग तुम्ही पण कुठल्याही सणासाठी किंवा काही मार्गशीर्ष गुरुवारचं जसं काही उद्यापन असतं तसं कुठल्याही उपवासाच्या उद्यापनाला ही तांदळाची खीर बनवू शकता. तर असे मी हे 2 छान टेस्टी मेनू होते जे भोगीला बनवले होते, जी भोगीची भाजी आणि तांदळाची खीर, तसंच याबरोबर चपाती आणि मस्त गरमागरम भजी आणि पापड पण यासोबत होते. तर असा माझा हा भोगीच्या दिवसाचा जेवणाचा मेनू होता. तर कसा वाटलं तुम्हाला ही रेसिपी भोगीची भाजी आणि तांदळाच्या खीरची, हे मला नक्की कळवा आणि तुम्ही पण बनवून बघा. तर चला भेटूया आता पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या आणि खात राहा. बाय बाय.